पहिली लहान असताना म्हणजे आपल्या शेण असतं ना गाईचं शेण, त्या गाईचं शेण घ्यायचो हातामध्ये आणि ते शेणाचे मोदक बनवायचो मी. ते गरम आहे ना थोडं, गार लागतो याला, गार झालं मग मस्त निघतात ते. नाव ठेवलं याला कोणाचा? ह्याचं त्याचं नाव मिक्कू आहे. मिकू. नारळाचं दूध पण एकदम घट्ट आहे. ह्याची डिझाईनच खूप भारी दिसते. जरा देख रे मानसा, तिची लुसीच चोच तेच दात तेच ओठ, तुला दिले देवाने 2 हात 10 बोट. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता तुम्ही हे काय बनवताय? हा भात आता बनवते, म्हणजे तो झालाय भात समजा, त्याला वाफेवर दिलाय. आणि हे आता म्हणजे उकडीचे मोदक बनवायचे आहेत ना, त्यासाठी मी हा पीठ पाण्यामध्ये उकडून घेते. कसलं पीठ आपला? तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ. आणि पाणी उकळलंय ना? पाणी उकळलंय पूर्णपणे. पाण्यात काय टाकलंय? पाण्यामध्ये मीठ टाकलंय थोडंसं, मीठ टाकलंय. म्हणजे चवीपुरतं. हा, आणि त्याच्यामध्ये आता ते पीठ टाकणार. त्याच्या अगोदरचा जो तुमचा व्हिडिओ होता ते माणसांना खूप म्हणजे खूप आवडलं. तुम्ही जे 5-8 प्रकारचे ते सर्व हाताने चंद्र, सूर्य सगळे काढून म्हणजे ते माणसांना खूप आवडले. आता पण कधी बनवून द्यायचे पाहिजे होते तसे. हे म्हणजे हे उकडीचे बनवले, पण ते आपण भाजून बनवले होते ना, हा. हे उकडीचे बनवले. पीठ पूर्णपणे असं शिजवून घेतलेलं असला ना, म्हणजे ह्याची कशाला कसलीच बाध्य होत नाही कशाला, हा. किंवा ते मोदक पण फाटत नाही. पीठ चांगला शिजवला. पीठ चांगला शिजवलेला असल्यावर. आता खाली घेऊन पीठ मळायचं. तो पायात येईल आता कुचाला सारखा सारखा. माणसं दिसली का त्याला आणखीन जास्त येतात. सर्व पद्धतीची वस्तू खाते तो. हा ना? हा, सर्व खातो ना? सर्व. जशी म्हशीने कशी बिस्किट टोस्ट खाल्ले हा. तशी यांनी. हा, सर्व शेंगदाणे इंगण सर्व चणे बिणे सर्व खातो तो. चणे पण खातो. चणे वाटाणे सगळं. बिस्किट सर्व. बिस्किट पण गुड्डे बिस्किट पाहिजे पण. गुड्डे हवे. हा, गुड्डे बिस्किट. नाव ठेवलं याला कोणाचा? ह्याचं त्याचं नाव मिक्कू आहे. मिकू. हा, हा. आमची नात आहे ना, माझ्या मम्मी- मुलाची मुलगी हा, प्रियांशी, हा. तिने नाव ठेवलेलं आहे त्याचा मिक्कू. मिकू. हा. आपली दिल त्या शेजवान बनवतात त्यांची टिक्कू आणि यांची मिकू. नाव मस्त आहेत. बघते आता हे बघ, आपण बघते. तिकडे हे करायचं. आता तुमची रेसिपी बनवा या तुम्ही इथं. ते हा. हे आपण तिकडे मी मळून घेतो. हाताला पाणी लावून पीठ हे बघा, हे मळता हाताला पाणी लावून हा पीठ मळायचा. गरम गरम मळायचं ना गरम, काकी? हा, गरमच्या गरम पीठ मळायचं, नाही तर मग त्याच्यामध्ये गाठ होतं तयार ना, हा. मग ते मोदक फाटायला बघतात. हा. हा पीठ मळून असा थोडा टाइम ठेवून द्यायचा. तिथपर्यंत आपण दुसरं सारण बनवणार ना त्याच्यामध्ये घालायला मोदक मध्ये, हा. ते तयार करणार. मग आता तेल टाकला, त्याच्यामध्ये जिरा टाकणार, हिंग टाकणार. तुम्ही टोपामध्ये आता पहिलं काय तेल टाकलं ना? तेल टाकलं, नंतर जिरा टाकला, हिंग टाकला, हिंग टाकलं. लसूण आणि आला पेस्ट. लसूण आणि आलं, आलं लसूणची पेस्ट. हा, म्हणजे असं केसून टाकलंय बारीक करून. आणि ही मिरची वेगळी आहे ना? हे मिरची वेगळी. नंतर मिरची, टमाटर सार, सूप, टमाटर. टोमॅटो किती घेतले तुम्ही? 3 टमाटर. बनवून देतात त्याला. हा. हे मीठ. टोमॅटो मी म्हटलं त्या ना, टोमॅटो वाटून घेतली असती तर म्हणजे पेस्ट बनवून, पेस्ट बरोबर नाही. तर ते बरोबर नाही लागत. आणि ते टोमॅटो आहे ना मग बारीक करून घेतले, एकदम बारीक करून घेतले. हे तुम्ही काय घेतलंय? हे नारळाचं दूध. नारळाचं दूध काढून घेतलंय. हे गरम मसाला. हळद. नारळाचं दूध पण एकदम घट्ट आहे. हो. आता आपल्याला किती मिनिटं झाकून ठेवायला लागेल आपल्याला? 2. तिकडे जाणार ना आपण. संध्याकाळी जाणार. हे पाणी टाकतंय का जरा? एकदम मस्त झालंय आता, छान झालंय. कलर पण छान आलाय, त्याला उकळी पण छान आली आहे. उकली एकदम चांगली आहे त्याला. ही खोबऱ्याची चव, हा गुळ, मनुका, काजू, बदाम, तीळ, खसखस
हे सर्व ह्याचं मिश्रण आता म्हणजे ते सारण बनवायचं त्याच्यामध्ये मोदकामध्ये टाकायला. हे सर्व गरम करून झाल्यानंतर म्हणजे टोपामध्ये गरम करून झाल्यानंतर वरती वेलची पूड टाकायची आणि परत ते मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. आपलं सारण तयार. आता पहिलं तूप टाकलेलं त्याच्यामध्ये टोपात. ते गुळाला उत आला ना पूर्ण म्हणजे विरघळला पाहिजे तो. आता तुम्ही अजून काहीतरी वेगळं घेतलंय ना? चारोली हा, घेतली. चारोली घेते. चारोली घेतलं तर खोबरं टाकताय ना? चारोली. टाकली, हा. ताजीवर टाकली. आता बदामाचं पीठ, त्याच्यानंतर हे तीळ आणि ही खसखस. आता आपल्याला किती वेळ ढवलायचंय आपल्याला? झालं ते आता. झालं ना, म्हणजे टाकेपर्यंत आपलं होऊन जातं ते. हा, झालं. 1-2 मिनिटं ढवलायचे फक्त. हे काय टाकताय? वेलची पावडर. हा, थोडीशी वेलची पावडर. हा पीठ आहे ना, हा हाताला चिकटू नये म्हणून त्यासाठी तेल लावलं थोडा. ते पान बनवायचं. कसलं? तांदळाच्या पिठाच्या गोळीचं पान बनवायचं. ते पान बनवून झाल्याच्या नंतर मग त्याची वाटी तयार होते. वाटी तयार झाली की मग त्याच्यात सारण टाकायचं. ते दाखवते सारण टाकले. हा पान तयार झाला. हा, आता ह्याची वाटी बनवायची या पानाची. तर तिला काय करायचं हे बघा कसं आहे ते. अंगठ्याने आतल्या बाजूने दाब द्यायचं. आता ह्याची ककणी तयार करायची. आम्ही ह्याला ककण्या बोलतो. तिला पाहिजे, तू मोदक खाते? मोदक तिला तो सारण दे जरा चाकायला. नाही खाणार ती. किती छान आकृती केली बघ. मोदकाला किती मस्त रंग आकार दिलाय बघ. आता आपण असे सर्व मोदक बनवून घेणार आहेत ना? हा, असेच मोदक बनवणार. पहिली लहान असताना म्हणजे आपल्या शेण असतं ना गाईचं शेण, त्या गाईचं शेण घ्यायचं हातामध्ये आणि ते शेणाचे मोदक बनवायचो मी. ते मोदक सर्व बनवून असे सुकवायचे, वाळवायचे उन्हामध्ये. आणि कधी मस्ती करा म्हणजे आपल्या शिमगा असतो ना होळीचा सण, त्याच्यामध्ये आम्ही रात्रीच्या माळणी खेळतो. त्या माळणी खेळत असताना त्याच्यामध्ये नवरा नवरी काढतो. मग तेव्हा त्याचं ते रुपवत न्यायचो त्या मोदकांचं तसल्या खेळण्यामध्ये. हा, खेळण्यामध्ये. शिमग्याचं सोंगच ना शेवटी. तिचं नक्षीकाम बघ साईडचं. ते खूप आवडलं लोकांना. हे लास्ट टाइम पण तुमचं लय आवडलं होतं. हा, हे बघा, हे लय भारी. त्याला कसं शोभिवंत नक्षीकाम केलं त्याने. बघा, हो हो. काय बघ त्याची ते डिझाईन मोदक खायला दाखव. येतं. स्पेशल दाखव डिझाईन. लय लय भारी. त्या दिवशीचे बनवले तसे. हा टोप ठेवलाय, याच्यामध्ये पाणी ठेवलंय आणि आता त्या पाण्याची वाफ येईल ना ती ह्याला लागणार. बरोबर, ही चालण ठेवली याच्यावर ना, तर ह्याच्यावर झाकण ठेवायचं. तर पाणी म्हणजे उकळला की त्याची वाफ येणार, ती ह्याच्यामध्ये जाणार आणि वाफेवर हे शिजणार. ह्याला शिजल्यानंतर ते उकडीचे लाडू म्हणून बोलतात, म्हणजे मोदक. म्हणजे आपले उकडले की एवढं झालं. म्हणजे हा. किती वेळ लागतील आपल्याला तरी? 10 मिनिटं लागतील. 10 मिनिटांमध्ये होत आहे ना? इकडं बघे बघे इकडं हे बघ. हाव कर हाव आई, आधी हाव हाव हाव. झाला झाला ह्याच्यात मीठ नाही घेतलं ना का? मीठ नाही घेतलं ना झाला झाला ह्याच्यात? आत्या प्रकाश पडलाय. हे काय होतं, पहिलं चिंचेचं खूळ, त्याच्यामध्ये गुळ, आता त्या गुळामध्ये नंतर ह्याच्यात टाकला मीठ आणि ती हळद, हा गरम मसाला. पहिला मी चिंचेचा कोळ बोलले ना, हा, चिंचेचा चिंचेचं कोळ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गुळ आणि मग मीठ टाकला, नंतर हळद टाकली, मग गरम मसाला टाकला. आता बेसन टाकते. आणि त्याच्यानंतर आता ह्या वाटण तयार केलेलं आहे. ह्या वाटणामध्ये असं आहे म्हणजे खोबरा, जिरा, ओवा, लसूण आणि मिरची, त्याचं हे वाटण तयार केलं. हे आता ह्याच्यामध्ये टाकून ह्याचं सर्व मिश्रण तयार करायचं. ती आली किती मगाशी? किती वेळा आली? नाही झाला आता आलेले तिकडे चालताना. हे लिंबू टाकलंय ना? हा. आता हा मिश्रण सर्व एकत्र करायचं. त्याचं प्रमाण सांगू शकता तुम्ही मला? गुळ किती, कांदा किती आणि ते सर्व? म्हणजे गुळ पहिला टाकला ना? गुळ किती घेतला तुम्ही? गुळ म्हणजे 100 ग्रॅम गुळ. हा, त्यानंतर आपण काय टाकलं त्यात? चिंचेचा लिंबा एवढा गोळा, हा. त्याचा आपण ते कोळ बनवला, तयार केला. आणि अर्धा चमच मीठ, अर्धा चमच जिरा, अर्धा चमच ओवा, 5 लसणाच्या पाकळ्या आणि 3 मिरच्या आणि खोबऱ्याची 1 कवर, ह्याचं वाटण तयार केलं. त्याच्यामध्ये आता समजा अर्धा चमच हळद टाकली आणि अर्धा चमच गरम मसाला टाकला. म्हणजे वाटण केलं ते जरा खोबरा बिबरा आपलं गरम केलं होतं का? नाही, असं सर्व कच्चं ना? हा, सर्व कच्चं वाटलं. पानं चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता गावाला कशी माहितीये, खराब होतं. हवेनी पानं फाटतात ना ते हवेनी. आणि मोठी हवेनी मोठी पण पानं फाटतात आणि आता उन्हाळी दिवस आहेत ना, आता उन्हाळी म्हणजे दिवस पावसाळी आहे. दिवस आहे ना, त्याच्यामुळे आता ती पानं ही कडक असतात. कडक असतात जरा.
एक वर्षी अशीच म्हणजे माहिती नव्हतं या लोकांना कोणालाच का असं त्या शेतावर लावणी होती ना, लावणीला माणसं होती तर गुरुवार होता. तर मी ह्या म्हणजे आलूवडी बनवलेले असे माझ्या कंपाऊंडमध्ये भरपूर मोठी मोठी झाडं असतात म्हणजे तर मी बनवलेले ह्या आणि हे सर्व पदार्थ असं इतकं हे टाकून बनवलेलं ना त्याच्यामुळे ते एकदम छान उत्कृष्ट झाल्या होत्या. पण त्या ज्या वेळेला हाडल्या ना ज्या लोकांना मी माणसांना शेतावर त्यावेळेला त्या लोकांना ती आलूवडी आहे मी वाटलीच नाही. पापलेटच्या तुकड्या वाटल्या त्याला, पापलेटचे तुकडे वाटले. रोल ते मोठे बनवले होते ना चांगले असले जाडी बनवलेले होते ना रोल, त्याच्यामुळे त्या पापलेटची त्यांना ही तुकडीच वाटली ती. मग शाकाहारी पापलेट आहे बोलायचं. नाही त्यांना ओळखलंच नाही म्हणजे समजणार नाही त्यांना माहितीच नव्हतं आलूवडी आहे ती माहितीच नाही होतं. कारण आलूवडी एवढी ह्याची असली ती काय त्यांना काही हीच नाही ना आणि ह्याच्यामध्ये कसं सर्व हे असतं ना म्हणजे ती कुरकुरीत मच्छी सारखीच लागली वाटतं त्यामध्ये. कुरकुरीतच बनवली ती एकदम पातळ कापल्या आणि आमचं ते फ्राय पॅन आहे ना त्याच्यामध्ये मी त्या पहिला रोल दुसऱ्या पानावरती ठेवला. हा काय दुसऱ्या पानावरती ठेवला म्हणजे असे तुम्ही रोल एका एकावर ठेवत जाणार आहे का? आता बघा तू आता ते शेवटचा रोल आता हा रोल आहे ना आता ह्याच्यात आणखी एक पान गेला की मग तो मोठा होईल ना त्याच्यानंतर ती तुकडी शेवटी ती अशी मोठी दिसली म्हणून ती पापलेटची तुकडी वाटली ना त्यांना. हा झाला तयार आणि हा दुसरा. हा रोल केवढा बघ केलाय जाड. हा ना तो शॉर्ट दिसला नाही पण आपल्याला ह्याच्यात दिसते आता परत असं लेअर बनवले आणि परत त्याने लेअर बनवली. लेअर बनवून पण रोल बनवून त्याच्यामध्ये जॉईन केला. दुसरा रोल त्या जॉईन केला. ते आपलं चिवताईचं गाणं. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला देखातीन पिलांसाठी जीव झाडाले टांगला पिलं झोप निजली खोप्यात खोपा झुळता बंगला देखातीन पिलांसाठी जीव झाडाले टांगला खोपाईन लाईन लाज सागिल क्याचा कोसा पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा तिची लुसीच चोच तेच दात तेच ओठ तुला दिले रे देवाने 2 हात 10 बोट. शिवताईच्या गाण्यामध्ये माझी आलूवडी पण तयार झाली. आता ती मी बॉईल करायला ठेवणार आहे. आता हा पहिला रोल तुम्ही आतमध्ये टाकला त्याच्या असाच टाकला. हा तो पण दाखवते कोणता ह्याला जास्त पीठ नाही ना तो दाखवतो यूज करून. आपल्यासाठी ते परत जरा खोलून दाखवतच आहे कारण तो शॉर्ट दिसला नव्हता. पण पहिल्या पानाचा बनवलेला पहिल्या पानाचा पहिला रोल. हा पहिल्या पानाचा रोल आहे, हा दुसऱ्या पानाचा रोल आहे आणि हा तिसऱ्या पानाचा. असं म्हणजे 3 पानां मिळून हा एक रोल तयार केलेला आहे. हा एक रोल पहिला केलेला तो त्याच्यामध्ये जॉईन केला त्या पानावर टाकला. असं सुद्धा आपण करू शकतो. ही आपल्याला इकडून वेगळी पद्धत माहिती मोठी पडली. हवी असेल ना आलूवडी तर ती आपण 4 पानांचा रोल किंवा 5 पानांचा रोल एकत्र करून ती मोठी करू शकतो. जर आपण शिजू शकतो तर आपण मोठं करायचं त्याला. आणि छोटी हवी असेल तर ती 1 पानाची किंवा 2 पानाची करू शकतो असं. मोदकाचं ताट काढलं आता 10 मिनिटं झाली आपली. एकदम व्यवस्थित शिजलेत ना. एकदम मस्त शिजले. ह्याची डिझाईनच खूप भारी दिसते. तुमचे आकार चांगले एकदम मशीन पेक्षा चांगले येतात. आणि काय माहितीये पदार्थापेक्षा आहे ना जे बनवणारा जो आवडीने बनवतो ना हौशेने ते खरं महत्वाचं. खुशी आनंद सर्व आपलं त्याच्यात राहतं. मग ते आवडीने बनवतं ना माणसं. त्या डिशला आपल्या चव नसेल तरी चालेल पण बघूनच मन प्रसन्न. माणूस आवडीने किती पण चांगली डिश बने पण समजा वाढताना त्यांनी आवडीने नाही वाढलं तर कसं माणूस खाणार पण नाही. खाणारा माणूस खात नाही तोंड वाकडा करून आणि वाढल्यानंतर ते तुम्ही फक्त भाकरी लोणचा द्या पण आवडीने द्या समोरच्याला. तो माणूस कसं प्रसन्न म्हणजे मजेने खातो. म्हणजे त्या व्यक्तीला वाटतो ना की बा चला आपल्याविषयी ह्या माणसाच्या मनामध्ये काय आनंद आहे किंवा आपण आलो म्हणून त्यांना आवडलं म्हणून आपल्या माणसाने आपले चांगला मस्तपैकी स्वागत केलेलं आहे. गेल्या वेळेसारखं आपण हे लाडूला काय म्हणतात आणि ह्याला काय म्हणतो आपण? हे मोदक आणि हे ह्या उंड्या आणि ह्या लोळ्या आणि हा शिप्पा आणि ही पुरी.
तरी पण आज त्यांनी मोदकाच्या ह्याच्यामध्ये पण आता ते त्यांनी तेव्हा आपण प्रकार बनवले दाखवले. होते हा. ना ते फ्राय पॅन मध्ये भाजले होते हा आणि आता बनवलेत ना हे आपण उकडीचे बनवले उकडीचे केले. आता जे बघणार आहे त्यांना सांगायचं जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्हाला मी लिंक देतो तुम्ही ते बघू शकता बघू शकता त्याचा एकदा अगोदर त्यामध्ये म्हणजे चंद्र सूर्य तारे सगळे बनवले आणि खूप आवडलं तो व्हिडिओ नाही बघितला असेल तर नक्कीच बघा तुम्हाला लिंक देतो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये. आता हे आपले आलू वडीचे रोल आहेत ना हे ते आता आलूवरचे शिजायला रोल ठेवतो परत आपण ते ह्याच्यात शिजायला म्हणजे boil शिजायला करायला त्यामध्ये. त्याच्यामध्ये परत थोडं पाणी टाकायला पाहिजे ना. हे पण आपले 15 मिनिटामध्ये शिजते हा आणि कसं असतं गॅसचा विस्तव सर्व बाजू सारखा लागतो ना तो कमी नाही जास्त नाही होत. म्हणजे 15 मिनिटानंतर आपल्या झाकण खावलं आपण ते बनवलेलं ना आता ते बॉईल करत ठेवलं होतं आलू वडी हा, आलू वडी ते आता 10 मिनिटांनी तयार झाले क्लिअर. आता ते थोडं गार झालं की त्याची वड्या कापायच्या. वड्या कापायच्या आणि तळायच्या. तव्यामध्ये तळायच्या म्हणजे आपल्या आलू वडी झाली. की आलू वडी खायला तयार. ते गरम आहे ना थोडं गार लागतो याला गार झालं मग मस्त निघतात ते. आता आपल्याला दाखवण्यासाठी ते गरम कापतात आहेत. हा ते रतन काकीने आळूवडी बनवली ना तेव्हा तळायला टाइम नाही भेटला लग्नाच्या गडबडीमध्ये बाजूला लग्न असल्यामुळे तर ती वडी इथे तळायला दिली आहे. आजचं आपलं राईस प्लेट मध्ये आलू वडी आणि आपली जिताडा फ्राय. आलू वडीची टेस्ट तर लयच भारी झाली. आहे ना मसालाच किती वापरला होता जिताडा म्हणूनच टॉप नंबरवर आहे कारण त्याची टेस्टच एकदम मस्त आहे. टेस्ट मस्त आणि त्याच्यावरती पण मसाला हम्म मसाल्याची कोटिंग असल्यावरच चांगले बनते ना वस्तू. हम्म